नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे त्रिकुट गणपती मंदिर नांदेड या ठिकाणी। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे। चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात। गोदावरी, आसना आणि गुप्तगंगा अशा 3 नद्यांचा संगम असलेले हे त्रिकुट नांदेडपासून सुमारे 13 किलोमीटर अंतरावरती आहे। इथे आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पाचे मंदिर पाहायला मिळते। मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीचे दर्शन आपल्याला होते। या ठिकाणी गोदावरी आणि आसना नदीच्या मध्ये असलेल्या स्वयंभू गणपती मंदिराचे फोटो देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात। स्वयंभू गणपती मंदिर हे पाण्यामध्ये असल्यामुळे इथे नवीन गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली असल्याचे महाराजांनी सांगितले। गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन पुढे आल्यावर आपल्याला इथे महादेवाचे मंदिर देखील पाहायला मिळते। महादेवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर इथे आपल्याला महादेवाची पिंड आणि समोर नंदी महाराजांचे दर्शन होते। या ठिकाणी महादेवाची खूप सुंदर अशी पिंड आपल्याला पाहायला मिळते। दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला बाजूलाच दत्तात्रयाचे मंदिर देखील पाहायला मिळते। या मंदिरामध्ये दत्तात्रयांची सुंदर अशा मूर्तीचे दर्शन होते। त्यानंतर आपल्याला हनुमानाचे देखील मंदिर या ठिकाणी पाहायला मिळते। मंदिरामध्ये हनुमानाच्या मूर्तीचे दर्शन होते। हनुमान मंदिराच्या समोर आपल्याला आणखीन एक मंदिर पाहायला मिळते। या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माई, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, माँ सीता आणि कृष्णाचे दर्शन होते। दर्शन घेऊन पुढे आल्यावर महादेव मंदिराच्या मागे आपल्याला त्रिकुट येथील नवसाला पावणारा आणि स्वयंभू गणपती बाप्पाचे मंदिर गोदावरी आणि आसना नदीच्या पात्रामध्ये पाहायला मिळते। हे मंदिर सुमारे 800 वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते। या मंदिरामध्ये स्वयंभू गणपती बाप्पा महादेवाच्या पिंडीच्या वर असल्याचे पाहायला मिळते। त्रिकुट येथे तुम्ही कधी पण येऊ शकता, पण पाण्यातील या मंदिराचे दर्शन मात्र ज्यावेळी नदीचे पाणी कमी असते त्यावेळेस करता येते। तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा। आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी। तोपर्यंत जय शिवराय।